सर्व भाव बहिणींना प्रभूमध्ये प्रेज दि लॉर्ड. विश्वास बाळगतो की प्रभूनं तुम्हा सर्वांचा सांभाळ डोळ्यातील बाहुलीप्रमाणे केलाय, करत आहे आणि पुढेही तो करणार. म्हणून आपण त्याचे आभार मानूया. आपण एकत्र होणं ही त्याची योजना आहे. आपला संपूर्ण वेळ आपण भक्तीमध्ये घालूया, त्याचं वचन ग्रहण करूया. चला तर आपलं पवित्र शास्त्र आपण उघडूया आणि प्रभूचं पुढील वचन स्तोत्र संहिता 66 देवाच्या महत्कृत्यांबद्दल उपकार स्तुती वाचणार आहोत. मुख्य गव्यासाठी संगीत स्तोत्र. अहो पृथ्वीवरील सर्व लोक हो देवाचा जय जयकार करा, त्याच्या नावाचा महिमा गा, त्याची गौरवयुक्त स्तुती करा. देवाला म्हणा तुझी कृत्य किती भयप्रद आहे, तुझ्या महाबळामुळे तुझे वैरी तुझ्या अधीन होतात. सर्व पृथ्वीवर लोक तुला नमतील व तुझी स्तोत्र गातील, तुझ्या नावाची स्तोत्र गातील. अहो या देवाची कृत्य पहा, तो आपल्या कृतीने मानव जातीस धाक बसवितो. त्याने समुद्राची कोरडी भूमी केली, ते नदीतून पायी पार गेले. तेव्हा आम्ही त्याच्या ठाई हर्ष पावलो व आपल्या सामर्थ्याने सर्व काळ सत्ता चालवतो. त्याचे नेत्र राष्ट्रांस निरखून पाहतात, बंडखोरांनी आपली मान ताठ करू नये. अहो लोकांनो आमच्या देवाचा धन्यवाद करा, त्याच्या स्तुतीचा घोष ऐकू येईल असा करा. त्यानेच आमच्या प्राणांचे रक्षण केले, त्याने आमचे पाय ढळू दिले नाहीत. कारण हे देवा तू आम्हास पार केले आहे, कृपे गाळता तसे तू आम्हाला गाळून पाहिले आहे. तू आम्हा जाळत गुंतविले, तू आमच्या कमरेला भारी ओझे बांधिले, तू मनुष्यांना आमच्या डोक्यावरून स्वर करावयास लाविले. आम्ही अग्नी तो पाण्यात सापवलो, तरी तू आम्हास बाहेर काढून समृद्ध स्थळी आणले. मी होमारपणे घेऊन तुझ्या मंदिरात येईन, तुला केलेले नवस फेडीन. संकटान असता ते मी आपल्या ओठांनी उच्चारिले, मी ते आपल्या तोंडाने केले. मेढ्यांच्या दुपासहित पुष्ट पशूंचे होम मी तुला अर्पीन, बोकडांसह मी गोरे अर्पीन. अहो देवाचे भय धरणारे सर्व जन हो तुम्ही या ऐका, त्याने माझ्या जीवासाठी जे केले आहे ते मी सांगतो. मी आपल्या मुखाने त्याचा धन्यवाद केला, माझ्या जिभेवर त्याचे स्तवन होते. माझ्या मनात दुष्कर्माचा विचार असतात, प्रभू माझे न ऐकता, पण देवाने ऐकलेच आहे. माझ्या प्रार्थनेच्या वाणीकडे त्याने लक्ष दिले आहे. देवाचा धन्यवाद हो, त्याने माझी प्रार्थना अवमानली नाही, त्याने आपली माझ्यावरची दया काढून घेतली नाही. प्रेज द लॉर्ड. सर्व ह्या प्रभूच्या आशीर्वादित वचनातून तुम्ही आशीर्वादित झालेला आहे. चला आपल्या गुंठ्यावर जाऊयात, आपण त्याची भक्ती करूयात आणि त्याला पोटाकंठाचं फळ देऊयात. प्यारे प्रभु के गीत नया गाऊंगा, प्यार से मैं दिन ब दिन गाऊंगा. प्यारे यीशु के गीत नया गाऊंगा, प्यार से मैं दिन ब दिन गाऊंगा. आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में, आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में. यहोवा मेरा चरवाहा है, मुझे कुछ घटी तो अब नहीं. यहोवा मेरा चरवाहा है, मुझे कुछ घटी तो अब नहीं. आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में, आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में. हरी चराइयों में बैठा था, सुखदाई जल के पास ले जाता.
हरी चराइयों में बैठा था, सुखदाई जल के पास ले जाता। आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में, आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में। नवजीवन रोज मुझे देता है, आत्मा को बल से मगन करता है। नवजीवन रोज मुझे देता है, आत्मा को बल से मगन करता है। आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में, आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में। घोर अंधेरी वादी से मैं चलूं तो भी न हानि से मैं डरूं, घोर अंधेरी वादी से मैं चलूं तो भी न हानि से मैं डरूं। आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में, आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में। निश्चय भलाई और करुणा जीवन भर होंगे मेरे संग, निश्चय भलाई और करुणा जीवन भर होंगे मेरे संग। आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में, आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में। जीवित रहूंगा मैं तेरे घर सदा ही सदा के जीवन भर, जीवित रहूंगा मैं तेरे घर सदा ही सदा के जीवन भर। आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में, आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में। रहता है मेरे संग सर्वदा, छोटे से शांति वो देता। रहता है मेरे संग सर्वदा, छोटे से शांति वो देता। आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में, आनंद है मुझको सदा अब्बा तेरे संग में। प्यारे प्रभु के गीत नया गाऊंगा, प्यार से मैं दिन ब दिन गाऊंगा। प्यारे यीशु के गीत नया गाऊंगा, प्यार से मैं दिन ब दिन गाऊंगा। धन्यवाद आपल्या ह्या मनातील व्यथा कथा आपण प्रभूकडे मांडलेल्या आहोत। विश्वास हाच बाळगा की प्रभूनं तुम्हाला आशीर्वादित केले आहे। तर प्रभू येशूची कृपा, पवित्र आत्म्याची गोड सहभागिता तुम्हा समवेत राहो। आमेन।